आणि लोकांच्या हिताच्या संदर्भात काही मागणी केली ती प्रेसच्या समोर जात असतात. माझी डोंबिवलीकर म्हणून या सर्व नागरिकांना फक्त एवढीच विनंती आहे की मोठा गाव या मोठ्या गावाला एक वसईची ट्रेन जाते. ही वसईची जी ट्रेन जाते त्याच्यावरती एक उड्डाण पूल आरोपी करायचा आहे. 50 कोटी रुपये त्याला खर्च आहे. प्रत्येकाने स्वतःने एक विषय हा प्रतिष्ठेचा करण्याची गरज आहे. माझी विनंती आहे की त्या मोठ्या गावामधल्या त्या लोकनेत्याला एवढीच विनंती आहे, एकनाथ शिंदेचा हात पकडा, काय पकडायचे ते पकडा, परंतु ते 50 कोटी रुपये एमएमआरडी करून जनतेला मंजूर करून द्या. शिवसेना भारतीय जनता पार्टीचा इथला असणारा डोंबिवलीतल्या कार्यकर्त्याला विकास हवा आहे, विकास हवा आहे, त्याला राजकारण नको आहे. आणि म्हणून हे जे नव्याने आलेले पाणबुळ आहेत, या पाणबुळांना आजपर्यंत हिंदुत्व कळला नाही. हे जेव्हा जेव्हा होते हे सर्वजण हिंदुत्वाच्या विरोधात होते. माझी खासदाराला विनंती आहे की तुम्ही पहिल्यांदा निवडून आलात तेव्हाचा इतिहास पहा. तुमच्या जवळची असणारी सर्व बांधवं ही तुमच्या बरोबर नव्हती, ही इथे असणारी सर्वच्या सर्व शिवसेना भारतीय जनता पार्टी सर्व लोक विकास म्हणून तुमच्या बरोबर.